आरपी फूड डेस्टिनेशन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण बनवणार आहोत क्लब सँडविच। तर चला मग कसं बनवायचं ते बघूया। इथे मी अर्धी शिमला मिरची चिरून घेतली। जास्त प्रमाणात शिमला मिरची आपण घ्यायची नाहीये। इथं एक गाजर बारीक कट करून घेतलाय। ह्याला तुम्ही किसून जरी घेतलं तरी चालतंय, पण मी अगदी बारीक बारीक कट करून घेतलंय। त्याच्यानंतर 1 ते 2 क्वांटिटी मध्ये काकडी। आता आपण ह्याच्यात गाजर, शिमला मिरची आणि काकडी घेतली। आता आपण कांदा टाकायचा थोडासा, एकच कांदा घेतलाय बारीक चिरलेला आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो। आता आपण ह्याच्यामध्ये मेयोनीज टाकायचंय आणि थोडंसं मीठ टाकायचंय आणि एकत्र करून घ्यायचंय। आता ह्यामध्ये आपण मेयोनीज टाकून घ्यायचंय। तुम्हाला जितकं आवडते तितकं घ्या तुम्ही। मी हे मिक्स मिश्रण होण्यापुरतं घेतलंय मेयोनीज। एक 4 ते 5 चमचे घेतले मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या। आता आपण हे सगळं एकत्र करायचंय आणि थोडंसं मीठ टाकायचं आपण यामध्ये। आता पण यात खूप कमी प्रमाणात मीठ टाकायचंय, कारण मेयोनीज मध्ये मीठ असतंय। तुम्हाला मेयोनीज अजून पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता। आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण सँडविच कसं बनवायचं ते बघूया। आता आपण हे मिश्रण करून घेतलंय आणि ब्रेडचे जे बाजूचे काट आहेत ते आपण काढून घेतले। आपण गोड ब्रेड घ्यायचा नाहीये, मिल्क ब्रेड आणायचा। आपण आता हे जे केलंय, आपण जे मायोनीज लावून केलंय ते आपण त्याला लावून घ्यायचंय सगळं। आता आपण हे अगदी व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचंय। पण एका साईडला ते आपण जे केलंय ते लावून घेतलंय, काकडी आणि ते सगळं। आता एका साईडला आपण बटर लावून घ्यायचंय। आपण सगळ्या सेम तिन्हीला पण आता बटर लावून घ्यायचंय। तुम्हाला बटर लावायचं नसेल तुम्ही डायरेक्ट टोमॅटो सॉस लावला तरी चालेल। बाहेरच्या साईडने तुम्ही बटर लावू शकता। आणि आजकाल असं होत नाही की बटर कोणालाच आवडत नाही। बटर आजकाल चीज बटर सगळ्यांनाच आवडतं। आता याच्यावर आपण ब्लॅक पेपर टाकून घ्यायचं थोडा थोडा, जास्त टाकायचं नाही, कारण जास्त ब्लॅक पेपर तोंडाला हे होतं, तिखट लागतं। काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आता आपण ह्याच्यात थोडी थोडी। आणि लगेचच आता आपण त्याच्यावर चिली फ्लेक्स आणि ओरेगानो टाकायचंय। तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स आणि ओरेगानो नसेल तर आपण पिझ्झा जेव्हा आणतो तेव्हाचे जे आपण ठेवलेलं असतं शिल्लक त्यातलं वापरायचं। आता चिली फ्लेक्स टाकायचंय, आता ओरेगानो टाकायचंय। थोडं थोडं टाकून घ्यायचंय, जास्त नाही टाकायचं। तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता। पण ह्याला थोडंसं टोमॅटो सॉस लावून घ्यायचंय। आता याच्यावर टोमॅटो सॉस सगळं लावून घ्यायचा आपल्याला। आता आपण चिली फ्लेक्स ओरेगानो लावून घेतलंय, टाकून घेतलंय। आता आपण त्याच्यावर हे चीज स्लाइस जे आहेत ते आपण ह्याच्यावर ठेवायचे आहेत। आता बाकीचे तिन्हीवर पण ठेवून घेऊया असंच। यावर शिमला मिरची ठेवायची, टोमॅटोचे पातळ स्लाइस ठेवायचे असे, एकदम म्हणजे एकदम पातळ स्लाइस करायचे। काकडीचे स्लाइस पण ठेवायचे असे। काकडी ह्याच्यापेक्षा मोठी असेल तरी पातळ काप करून घेऊ शकता। तुम्हाला ह्याच्यात कोबी टाकायचा असेल तर कोबी पण टाकू शकता तुम्ही थोडासा। आता कांद्याच्या रिंग्स टाकायचे तशा। आता ह्याच्यावर आपण असं चीज किसायचंय। तुम्हाला जास्त प्रमाणात टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता। आपण आतमध्ये चीज स्लाइस पण टाकले आणि चीज किसून पण टाकले।
आता आपण हे असं एकमेकांवर ठेवायचं. आता आपण थोडंसं पॅनला बटर लावून घेऊया. आता तवा गरम झाला. आता आपण पॅनला बटर लावून घेतलं आणि आता पॅन गरम झालाय. आता त्यावर आपण सँडविचचे स्लाइस ठेवून घेतले. आता आपण ह्याच्यावर काहीतरी हेवी ठेवून द्यायचं असं. आता आपण असं ह्याच्यावर हेवी काहीतरी ठेवायचं आहे, म्हणजे आपले सँडविच दबतील असं. आता आपलं सँडविच बघू भाजलं का खालून. त्याच्यावर जे ओझं ठेवलं होतं ते काढायचं आहे आणि लगेच इथं ठेवायचं आहे. इथं ठेवून आपल्याला परत थोडासा बटर लावायचा आहे दुसऱ्या साईडला लावायला. आणि आता आपण लगेच दुसरी साईड जी आहे ती आपण भाजून घ्यायची. अशीच दुसरी साईड पण आपण भाजून घ्यायची. आता परत आपण दुसरी साईड भाजून घ्यायची. आता आपली दुसरी पण साईड बघू, आपण चेक करू. आता आपली दुसरी साईड पण भाजलेली आहे. आता सँडविच आपलं तयार झालेलं आहे. आता आपण सँडविच सर्व करून घेऊया. मंडळी, मी आता क्लब सँडविच रेडी करून घेतलेलं आहे, सर्व केलंय. त्याच्यावर मी चीज किसून घेतलंय. आता आपलं क्लब सँडविच तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.